मराठा एकीकरण समितीचे समन्वयक देवेंद्र लांबे मित्राला भेटण्यासाठी जात असताना पाठीमागण आलेल्या डॉक्टर विजय अण्णासाहेब मकासरे आणि अन्य एका साथीदाराने मोटरसायकल आडवी घालून डोक्याला गावठी कट्टा लावून देवेंद्र लांबे यांच्या खिशामधील 25,000 रुपये रोख आणि सोन्याची अंगठी असा ऐवज लुटून नेलाय. रस्ता लुटीची घटना शुक्रवारी संध्याकाळी 7:30 सुमारास राहुरी स्टेशन रोडवरती घडली आहे. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये डॉक्टर विजय मकासरे आणि त्यांच्या एका साथीदाराच्या विरोधामध्ये लांबे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालाय. या घटनेमुळे आता तालुक्यात वातावरण तणावपूर्ण झालंय. मराठा एकीकरण समितीचे देवेंद्र लांबे हे स्कूटीवरनं शुक्रवारी संध्याकाळी 7:30 सुमारास वाघाचा आखाडा येथील शरद तनपुरे या मित्राकडे जात असताना राहुरी स्टेशन रोडवरील हॉटेल नंदिनीच्या समोरून जात असताना पाठीमागण आलेल्या मोटरसायकलस्वार डॉक्टर विजय अण्णासाहेब मकासरे यांनी मोटरसायकल आडवी घातली आणि मागे बसलेले अनोळखी इसम यानं मोटरसायकलीवरून उतरून माझी कॉलर का पकडली असं म्हणत डॉक्टर मकासरे आणि अनोळखी इसम यानं देवेंद्र लांबे यांच्याशी झटापट केली. या दरम्यान डॉक्टर मकासरे यांनी लांबे यांच्या डोक्याला गावठी कट्टा लावून अनोळखी इसमानं लांबे यांच्या खिशामधील 25,000 रुपये काढून घेतलेत. हातामधील सोन्याची अंगठी देखील हिसकावून घेतली आहे. गळ्यामधील सोन्याची चेन ओढण्याचा प्रयत्न करत असताना लांबे यांनी आरडाओरडा केला. त्यावेळी रस्त्याने जाणारे तिथे थांबू लागले, त्यामुळे डॉक्टर मकासरे आणि अनोळखी इसम तिथून पळून जाताना विजय मकासरे हा म्हणाला की आमच्या नादी लागलास तर तुझ्यावरती खोटे विनयभंगाचे गुन्हे दाखल करू आणि ते तिथून निघून गेलेत अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. दरम्यान राहुरी पोलीस ठाण्यामध्ये देवेंद्र लांबे यांच्या फिर्यादीवरनं रस्ता लूट आणि आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक नंदकुमार दुधाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील हे करत आहेत. आज राहुरी येथून सायंकाळी 7:30 दरम्यान मी वाघ आता आकडा येथे मित्राच्या घरी चाललो असता तेथील वाघाच्या आकड्याच्या रोडला नंदिनी हॉटेलच्या जवळ मला मी एकटाच असताना त्या ठिकाणी एक टू व्हीलर मला त्या ठिकाणी आडवी लावण्यात आली. आडवी लावल्यानंतर लगेच माझ्या डोक्याला इथं कट्टा लावण्यात आला आणि मागच्या एका युवकाने जोकुनीचं बरोबर होता त्याने माझी कॉलर पकडली मागून आणि समोरचा जो बोलणारा व्यक्ती होता तो विजय मकासरे होता. त्यांनी मला डायरेक्ट सांगितलं की तू लय समाज काम करतो, लय समाजाचं तू जवळजवळ जो करतो ना तर तुला मी संपवून टाकीन. मी तुझ्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करीन, वेळ पडली तर मी तुझ्यावर विनयभंगाचा पण गुन्हा दाखल करीन. मी त्याला त्यावेळेस म्हटलं तुला जे काय करायचं ते कर म्हटलं. त्या झटापटीमध्ये करत असताना त्या पोरांनी मागच्या पोरांनी माझ्या खिशातले 25,000 रुपये काढून घेतले. तसेच माझ्या हातामध्ये एक अंगठी होती, ती अंगठी देखील त्या झटापटीमध्ये गेलेली आहे. आणि त्यावेळेस जाता जाता सुद्धा तो म्हणला की भविष्यामध्ये तू सुधर नाहीतर मी तुझा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. आज राहुरी पोलीस स्टेशनला आम्ही सर्व माझे मित्र व आम्ही इथे येऊन रजिस्टर पोलीस कंप्लेंट केलेली आहे. आम्ही कायद्याला मानणारे माणसं आहोत, आम्ही कायद्यावर आमचा भरोसा आहे. आज आम्ही कंप्लेंट दिलेली आहे. आमचे मान्य पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही त्वरित त्या माणसाला अटक करावी, अन्यथा जर अटक झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणार, बेमुदत राहुरी सुद्धा बंद करण्यात येईल. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी24 तास, राहुरी.